करणार ना? पप्पूच्या लग्नासाठी माहिती पप्पूचं लग्न ठरलं माहितीये ते ताईत लगेच भेटायला आली. तुला दाखवते आमची वहिनी दाखवते. आमची वहिनी दाखवते. आज पूर्ण हॅपी बर्थडे मध्ये काजलची हवा असणार. हे आले आले. खेळते बघा ती कशी. तर स्क्रीन मध्ये बघा सर्व आपापल्या कामात बिझी आहेत. काजल काय करते? तुला संध्याकाळी काय करतेस काजल? काय ना आवरावरी हा काय? चाललो आता बाजारात काय आवरा बनवायला होईल ना तुला संध्याकाळी पिशव्या बरं. वगैरे आता इथे बघा पूर्ण फॅमिली बघा काय काय करतो डिटेल देतो. आता मी, काजल आणि आई आपण कुठे जाणार आहे काजल? मार्केटला मार्केटला. जाणार आहे. कशासाठी? भाजी वगैरे आणायची आणि बर्थडेचं सामान आणि आणायला. बर्थडेचं सामान. आणि मम्मी मी ताई बरोबर बोलते. ताई बरोबर बोलते. ताईला आमचे बोलते तू उद्या लवकर ये. चल आपण जाऊया. यावेळी आम्ही तिघच जातोय. मम्मी नाही तर मम्मी थोडं घरचं काम करते. हा चला. हा झालं ताई ते बाजारात जातात आहे. छत्री छत्री बघा नाही, इकडे तिघं छत्री. जातात आहे. मी नाही जात आहे, मी जरा घरात काम आहे ना. होय दिलू चल. त्यांच्याकडे पॅक करते. हे टोटल 5 मीटर आहे. आणि हॅपी बर्थडेचं आहे का ते बलून्स वाला घेऊन कसं आहे? तुझे मावशी तू देतो. काय मोठं फुगा पाहिजे आपल्याला मला लावायला. हे घेतला ना तुम्ही? तिला दाखवायची काय पाहिजे ते घे. नाही बघा हवा लागते काय कॅमेऱ्यामध्ये? लागते का हवा लागते तुम्हाला? लागते. आता बघा आम्ही मार्केटमध्ये आलो होतो आणि परत आपल्याला एक आमचे सबस्क्रायबर मिळाले. काय नाव तुमचं? रेणुका निलेश राजगुरू. तुम्ही कधीपासून बघताय चॅनल? झाले आता 2-3 वर्ष तरी झाले. तेव्हापासून मी सबस्क्राईब करते. हां अरे वा. आता तुम्ही उद्या दिसाल व्हिडिओमध्ये. थँक्यू. खूप छान वाटलं मला तुम्हाला भेटून रिअलमध्ये. एवढा दिवस मी फक्त मोबाईलमध्ये बघत होते पण प्रत्यक्षात बघून एवढं मला बरं वाटलं ना. मला म्हणजे कंट्रोल नाही झालं तुम्हाला बोलल्याशिवाय. काय काय आणलं आणि मी नाही गेली होती ना. मला जरा घरात काम होतं हो. म्हणून मी नाही गेली. किती सबस्क्रायबर भेटले आम्हाला. भेटली काय? हो. काय काय आणलंय काजल? डेकोरेशन करताना दाखवणार ना? हो. का झाल्यावर दाखवणार का अगोदर दाखवणार? करता करता दाखवायचं की कसं करतात. हां मग आयडिया आहे ना माणसांना. हा. पप्पूच्या बर्थडेची हे बलून्स घेतले आणि हॅपी बर्थडेचं डेकोरेशनचं करतात. हे बलून्स घेतले. आई चांगलं मार्केट सजवत होतं. आता हे काजल वरती सजवणार का खाली सजवणार आहे? खाली. खाली ना. हो. आणि हे काय आणले? कप, चायचे कप, फोडायचे पॉपर्स. टॉनिकचे कप आणले का ह्यांना दोघांना? आपल्या टॉनिक वरच आहे ते लोक. तेच ना. फुगे फुगाची मशीन. असली आपली गावाला राहिले राहिली गावी आहे. आता एवढ्यात आपलं पूर्ण घरचं बघा कसं रूम कसं सजवेल काजल. बघूया आपण आता. पहिला पदार्थ तर दिसलेला आहे पापड. दुसरा पदार्थ चपाती. आईने दे चपाती. पेला और काजल को पसंद है केला. केला. काजल अशी खाते का केला? केला केला. चला आता इकडे आई बघा काय वाटतं. बैंगन का भाजी, वांग्याची भाजी, बटाटा टाकून मस्त वेगळी. आणि इकडे आपली डाळ आणि एक थाली झाली तर आईला द्या. अरे वा वा. मोनू मम्मी मोनू कुठे आपला? मोनू आहे घरात. घरात आहे. दिलू झोपलाय. दिल होय दिल. ही आपली दुसरी भाजी ॲड झालेली आहे. पप्पूची आवडीची वांगा बटाटा. हो मला आवडते बाबा वांगा बटाटा. काजल तुझ्या आवडीच्या भाज्यांमध्ये कोणत्या भाज्या आहेत? वांगी, भेंडी, बटाटी. तुला भेंडी आवडता? चला पूर्ण नाही आवडते. सर्वांना सांग तुम्हाला. तुला आवडत का नाही काजल? काय? आवडत का कोणत्या नाही भाज्या? दुधी भोपळा. दुधी भोपळा आणि कारली. कारली आवडतात म्हणजे अशी बनवलं तर खाईन तसं. दुधी भोपळा नाही आवडत. नाही. अजून काय? दुधी तेव्हा नाही आवडत तेव्हा सांगू त्यानंतर.
बघूया काजलला कसं आवडतं चला, जेवण. सर्वांनी जेवायला या आमच्या घरी. सर्वांनी या. व्हिडिओ कसे वाटतात ते पण आम्हाला सांगा. काजल कशी वाटते ते पण सांगा. काजलला जेवण आवडलं का? पाऊस आला ना? पाऊस इलो. अरे वा, पाऊस इलो. पाऊस इलो. चला भिजूक जाऊ. वांगा बटाट्याची भाजी छान. काजल मस्त करते ना. छान झाले ना. नमस्ते. आज नागपंचमी आहे आणि आज पप्पूचा बर्थडे पण आहे. आज आहे ना काय करायचं नागपंचमीचं, आज तव्यावर काही करायचं नाही. चपात्या भाजायच्या नाही, भाकरी भाजायचे नाही. आणि आपण शेतामध्ये काम करतात ना ते कोयत्यानी, ते तसं आज करायचं नाही. खोदायचं नाही काय. आणि मुलींनी आहे ना केस धुवायचे आणि मोकळे सोडायचे. हा, म्हणजे ते सापासारखे आहे ना, नागासारखे केस लांब होतात. आणि आंबाडा नाही बांधायचा, वेणी बांधायची लांब. हा, आता त्याला पूजा करा. आम्ही घरात नागोबाची पूजा बनवली आहे. आता काजल तुम्हाला पूजा करून दाखवते. हे बघा. थँक्यू. ते आपले व्हिडिओ बघतात, त्यांनी बघितलं ना मला व्हिडिओमध्ये. अजूनपर्यंत काजल तुला किती रिलेटिव्हने किंवा असं सांगितलं की या व्हिडिओ तुम्ही शुभांगी पासून रिलेट केले? हो, एरियामध्ये पण काल त्या परवा सांगितलेलं. हा, एक मुलगा भेटलेला, त्याची आई बघते रेसिपीज वगैरे, तर त्यांनी पण कॉंग्रॅच्युलेशन केलेलं. अरे वा मम्मी. बघ, चला पूजा करूया आपण. चल. काजल आपल्या घरी आली ना, म्हणून मी आज नागोबा आणला आणि म्हटलं नागोबाची पूजा करूया घरामध्ये. आणि आज पूजा करायचं म्हणजे का, आज माझ्या बबूचा बर्थडे पण आहे नागपंचमी दिवशी. अरे वा. हा, आणि आज शुक्रवार आहे ना, आज त्याचा खरोखरचा जन्मदिवस आज शुक्रवारला झालेला आहे. हा, वार पण बरोबर आलाय शुक्रवार. चला आता पूजा. आता काजल पूजा करते बघा. करा पूजा. आणि आमचा नागोबा बघा किती स्वीट आहे बघा. छोटूच आहे. मस्त आहे ना. छान दिसतोय. नागोबाला लाये व्हायचे. दूध लाये हेच नागोबा खातात. अरे वा. बरोबर सर्व तिकडे गेले. हा. तिथे आमची पूजा झालेली आहे. आता आमच्या घराची वेगळी. अरे वा. आमची नागिन बघा. ती चावणार ना, ती खेळते फक्त. आता तू तिकडून डिस्टर्ब केलं ना, मी इकडून डिस्टर्ब केलं ना. दिलू दिलू दिलू, तेवढी तिची ॲक्सेस आहे तिकडून तिकडून फिरून. दिलू. ड्रेस लावायची. आता इथे स्क्रीनमध्ये बघा मी आहे, तुमची काकू पण आहे आणि मॅडम या इकडे. आता ते बेडरूम तुम्ही बघितलात ना व्हिडिओमध्ये. आता बेडरूममध्ये आम्ही काहीतरी चेंजेस केले होते. मी थोडे चेंजेस का ठेवले होते, मी बोललो काजल बरोबर डिस्कस करूनच सर्व करूया ना, की फ्रेम्स कुठे लावायचे, तिला काय अजून पाहिजे. बरोबर ना मम्मी? आणि ताई येणार आहे ना, ताईसाठी स्पेशल. स्पेशल स्टेप्स किती आहेत आपले? 1 2 3 4 5 6 7 9 10. आपण पण रत्नागिरीमध्ये ना, मी मोजले होते त्या घरात जाताना. मोजले होते ना, वरती जायचे पायऱ्या. इकडे जेवण चालू आहे. मध्ये जायचे पायऱ्या पण मोजले होते तू. हो. दिल हे वरती आहे, वरती आहे. तर बघा मी इकडे हात ठेवला आहे स्क्रीनच्या समोर. आता तुम्हाला बेड दाखवतो आम्ही काय चेंजेस केले ते म्हणतील बेडमध्ये काय दिसलं. आई मेकअप करते. हे बघा आम्ही काय लावलेलं आहे बघा. कसं वाटतंय ते, है ना? छान वाटतंय ना? हो, बघा असं बघा. सूट होतं की बघ. का भारी वाटतंय काजल. हो, आणि ते अजून ह्याला लाईट इकडून आहे ना. नवीन लुक आला. हां, रॉयल बेड झाला. बेडचे तिकडेच पैसे डबल झाले एका पडद्याने. आणि हाच आम्ही पडदा काजलाने आम्ही गेलो होतो. 5 मीटर्स आणलाय ना. हो, 5 मिनिट. 1 मीटर कसं दिलं त्यांनी? 50 ना. 50. म्हणजे ही ओढणी, म्हणजे असं सांगतो तुम्हाला जर करायचं वाटलं तुम्हाला कधी घरी, बरोबर ना. हो, करू शकता. 5 5 250 मध्ये एवढं काम झालं. 5 मिनिटं. आणि काय केलं आम्ही बघा, बाजूला नॉट मारले, ह्याला नॉट मारलं, त्याला गाठी आणि त्याला गाठी. आणि वरतून बघा कसं सोडलं. वरती ते आपलं ते असतं ना, ते लोखंडामधूनच आम्ही पास केलं बघा. आणि किती छान लुक आला याला. नाही नाही, मूग दालीची पेस्ट. तुम्ही तांदळाची पेस्ट पियाला मी, तू पण पियाली. तांदळाच्या पेढ्याने किती बरं वाटलं ना, म्हणजे एनर्जेटिक वाटते. म्हणजे आता आता इथे आमचे डेकोरेशन चालू आहे.
माझ्याच बड्डेची डेकोरेशन. आपला DSLR घेऊया जरा साईडला. आता सुरुवात कशापासून? बॅड इकडेच राहू दे ना. बॅड इकडेच. आणि आमची दिलू बघा खाली बसलेली आहे. ओके, फर्स्ट हे कुठे लावणार आहे? लाव. आम्ही ऑटोमॅटिक घ्यायला गेलो पण तो बोला तुमच्याकडे पाणी आहे का? म्हणजे एकच तास येतो म्हणतो अजिबात घेऊ नका मग काय फायदा, ऑटोमॅटिक जास्त पाणी लागतं. तर आमची दिलू बघा मस्ती करायला लागली आहे. दिलूला धावायचं आहे. पकडा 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 पकडा. हे बघा आमची दिलू पण आज एक्सायटेड आहे. काय चाललंय घरी? काय चाललंय? काय काय आणलंय असं बघणार ती. अरे रे रे रे, काय आणलंय? कुठे गेली? कुठे गेली? पकडा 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 पकडा. काजलनी मोठा प्रॉब्लेम दिलेला आहे मला सॉल्व्ह करायला. काय? सेलोटेप काढायचं आहे. का? याचा एंड मिळत नाही मला. काजलला नख नाहीत. नका नाही. मोठा प्रॉब्लेम दिलेला आहे. पण तुला माहिती आहे सेम प्रॉब्लेम मला पण आहे, कारण मला पण मोठी नख नाही. तर हे सॉल्युशन आपण असं नाही. तसं नको वाट लागेल. जेव्हा आईला मम्मीला कोणाला तरी एकाला सांगा. अहो निघालो. निघाला बोलले ना ते तसं चिकटतं लगेच. आणि तू कोणती भाजी बनवते तू? आज बटाट्याची भाजी बनवली. बटाटा लसूण. बटाटा लसूण तिचं अंगावर उडी मारेल ना. नाही तिला वरती जायचंय. हे गुरपटलं दिलू दिलू बबी दिलू वाट लावणार आहे बबी. डेकोरेशनची वाट लावणार आहे. हे येते. बापरे, फाडून टाकेल मग मी ती. दिलूला मध्ये मध्ये घे. हे आले खेळते बघा ती कशी. ती सशासारखी अशी खेळते. पूर्ण व्हायला वरती पण लावू शकते तू. वरती पूर्ण. ठीक आहे आलो. काय दिलू चालली एकटी नवीन बेडरूम मध्ये चालली. अरे वा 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 गेली. आणि इथे बघा बोलत होतो तेव्हा नाही. एक लागलेला आहे, एक डेकोरेशन झालेलं आहे. तो वरती बघा. दिलूला नवीन बेड कसं वाटतंय? दिलू कसं वाटतंय नवीन बेड? कसं वाटतंय नवीन बेड? ते बघ कसं वाटतंय समोर. जा तिकडे जा वरती जा बेडवरती जा. ती बघते नवीन दिसते काजल तिला सर्व. हां आता नेक्स्ट काय? जास्त असे फूक मारून काजल कान दुखतील नाही. आज पूर्ण हॅपी बर्थडे मध्ये काजलची हवा असणार. झालं हॅपी. जेवण बिवण सर्व फटाफट. स्वतःहून डेकोरेशन करायची वेगळीच मजा असते ना. आपलं काम पण चालू आहे. आणि इकडे आता एनर्जी ड्रिंक थोडी. मम्मी तू आपला एक ग्लास घे, एक पेला घे, पी. ते त्यांना ते पहिलं. चला ते 4 पेले 4 जणांचे आपले. भाई एक घ्या, एक त्यांचं पण घ्या. हवा चहा कशी पितात? चहा आई एकदम आवडली चहा पितात लपून. चला आतमध्ये. नाही थांबते. चला बरेच ना. चला आतमध्ये बघ काय चालू ताई. आम्हाला पण त्या तीर्थ. होय तीर्थ देव. आता फॅमिली आता सर्व कंप्लीट व्हायला लागली. बस आता काजलची बहीण पण येणार आहे. हां आता दोन्ही बहिणी उभे आहेत.
चला ताई पूजा. अरे भाई आहे, भाई आहे. चला पूजा करा. काजल जरा तिकडे जा, बघूया जरा तुम्ही सेम सेम वाटतं ना. जावा तिकडे जावा. हा मम्मी सेम सेम ना. दिलो ताई आली आहे. पूजाच्या वेळी केलेलं काय आवाज देतील आवाज दे. याच्यावरच सोय करा ना. आली. नाही मला डाऊटच वाटतोय खरं खरं. सकाळी बनवलेली. अरे वा नाही खरं दोघं दोघं असे बहिणी बहिणी दिसतात ना. आणि मी त्याचा भाऊ. ताई गिफ्ट काय आणलं दाखवू. काजलसाठी हां मला गिफ्ट काय आणलं दाखवू. हे माझे गिफ्ट असे असतात बघा. मला हे गिफ्ट आवडतं. हे बघा काय आणलं बघा मला. है ना. हां मला फ्रूट्स आवडतात. हां म्हणजे कसं मी आवडीने खातो ना. आता बघूया आमच्या काजलला काय आणलं ताईने. ताईला माहिती आहे काजलला काय आवडतं. आता सर्वांना माहिती पडणार काजलला काय आवडतं जास्त. आता घेईल रगड. हे आणलं नाही हे बँगलोर केक असतं ना ते. हा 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 मोठा गिफ्ट आहे. थँक्यू. क्या है वो. गुलाबजाम खाऊया का काजल. एक तुला एक काजलला. काय केक ना. हां मला हे पण केक आवडतात. आईला दाखवूया. हे बघा केक खाऊया आपण. घ्या खोला. तुम्ही खाता केक. खोला ना आपण खाऊया. आणि आमच्या भाईला पण आवडतात ना केक. आमचे काका कोणत्या हिरो सारखे दिसतात सांगा. खोला खोला आई खोला. काजल खोल. खाऊया ना काजल. ताई खाऊ ना. काजलला काय आता मस्ती मजा. जेवल्यानंतर खाणार तर जेवायचं. है ना? तुला आता भूक लागली म्हणून ठोकते. नाही पण अशा गोष्टी थोडी ती सोडणार आहे. हा हे चिपकला. ताई दे भाईला एक दे पहिला आणि आईला केक पीस. अरे वा वा वा. तर एक काय 2 पीस राहते ते. अरे वा व्हेरी गुड. आईला बरवा. काय खाते ताई. काजल मम्मीला बरो. काय नको बरं मी खाते. नको नको मी खाते. काय बरं बरं. रोज नाही मला आवडत. दाखव केक दाखव. तेच मी म्हणते तेव्हा ती बघते. अरे वा स्पंज टाईप असतं ना हे केक. तुला पाहिजे. खा तू. काजल तू खा. खा. आताही कोणासाठी आणला तू केक. काजलला. बर्थडे याचा आहे. पण हा केक छान वाटतो ना काजल खायला. हा जरा छान आहे मस्त आहे. मला पण हाच आवडतो. छान होतो. डाळ झाली. तर जेवणामध्ये बघा इकडे डाळ बनते आणि ताईकडे भाजी बनवते ना. ताईला कसली भाजी बनवायला दिली. बटाट्याची. बटाट्याची गोडी भाजी. आणि गोड गोड भाजी. गोडी भाजी म्हणजे गोड साखर नाही टाकायची आहे. हां किती बटाटे कापली सी. भरपूर आहेत बटाटे. 10-12 तरी आहेत. ते वरण झालं आपलं. कलर सेम सेम. एवढी बिचारी काम करते तर पाणी पाजलं. लावलं ना सर्वांना. हॅपी बर्थडे. जुनी ताई आलेली आहे. हात सोड घ्या पहिला. इंट्रोडक्शन. खूप दिवसांनी भेटले ना बहिणी. हा ताई आहे तिची मोठी ताई. आमच्या सर्व फंक्शन मध्ये तुम्हाला आता आपल्या हे दिसणार ना.
पप्पूचं लग्न ठरलं माहितीये ते ताईत लगेच भेटायला आले. तुला दाखवते आमची वहिनी दाखवते. आमची वहिनी दाखवते. ही बघ, आमची वहिनी दाखवते म्हणतात. आणि आई आणि खेळवायची. हा. बोलणार नाही तुम्ही. मॅरिड आहे असं वाटत नाही ना. नाही वाटत. तारीफ तारीफ. तिला 2 मुलं आहेत. हा 2 मुलं आहेत. श्रेया 8वीला आहे, मोठी मुलगी 8वीला आहे आणि सूर्या 4थीला. बघा आता पूर्ण युट्यूबला माहिती पडलं की वाटते ना 2 मुलांची आई आहे. तेच ना, किती young वाटते ना. अजून हिच्या बाटली बहीण आहे ना ती पण, या 2 जणी आणि तिचा मोठा भाऊ आहे. 3 भावंड यांच्या बरोबरच. अच्छा, हा. कॉलेज स्टुडंट वाटतं. हा. आता इथे मी बघा काय बनवतोय. मी काय बनवतोय, पनीर टिक्का मसाला, बटर मसाला. पनीर बटर मसाला. आता इकडे बटर टाकतोय. हे बटर टाक मम्मी. 2 चमचे बटर टाक. आणि इकडे पनीर पण ग्रेव्ही मी बनवून घेतली सर्व टोटल. टोमॅटोची आणि ह्याची ग्रेव्ही बघा थिक झालेली आहे. बटर आता मम्मी टाकते बघा. बटर किती टाकायचं आहे? 2 चमचे. 1 चमचा टाकला मी, अजून 1 चमचा टाक. 3 टाकलं तरी चालेल, कारण बटरची टेस्ट, बटर मसाला म्हणजे बटर लागला पाहिजे ना पनीरमध्ये. हा बटर टाकलेला आहे आपण. आणि आता बघा कशी घट्ट ग्रेव्ही बनी. आणि इकडे आपले 250 ग्राम्स पनीर, 1/2 किलो पनीर. आणि बाहेर सजावट चालू आहे. मम्मीकडे बटर पुसून देते. मग एक पनीर राहिला तो टाक त्याच्यात मम्मी. तुम्हाला कशी वाटते मी बनवलेली रेसिपी? त्या दिवशी तो चायनीज दाखवता आला नाही ना मम्मी. होय. अभी इसको 5-6 मिनट तक पकने दो. रेसिपी रेडी. भांडी घासा, भांडी घासा. इथे इथे बघा मी बनवलेली रेसिपी एकदम रेडी आहे. हा मम्मी बघा, हे सर्व टेस्ट करून दाखवतीलच. पनीर बटर मसाला. आणि इथे सॅलडचं काम चालू आहे. डेकोरेशन झालं. शे. दिलू दिलू, ही बघ आमची दिल. दिलू दिलू ललपुआ. बघा तुझं कशी दिसते बघा दिलू. दिलू डायरेक्ट नागपंचमी स्पेशल कढी डाल. फक्त पंगत बसणार. दिलू दी चला ही नवरी काय म्हणाला तुम्ही? नवरी आणि आणि हा नवरा. आणि दोघांना झालंय घाई. चला काजल टेस्ट करून दाखव पनीरची भाजी. आणि तुला लग्नाला यायचं आहे. आता हे आपल्या मम्मीचं ताट. ताई कशी वाटली तुला पनीरची भाजी? एकदम मस्त. आणि आई तुम्हाला? मला झकास. झकास. एक्सप्रेशन बघा. झोपी घेते मला. ताई पण बस. ताई कुठे बसणार? बसली ताई घेऊन. बस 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 कुठे बसणार पप्या? मध्ये बसा. चला चालू करा.